नमस्कार मित्रांनो, एन.के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, अर्थशास्त्र प्रश्नपीठेतील प्रश्नांची माहिती आपण अभ्यासत आहोत। यापूर्वी आपण बऱ्याचशा प्रश्नांच्या संदर्भातली माहिती अभ्यासलेली आहे। आज पहिल्या प्रश्नातील जे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत त्या प्रश्नांमधील शेवटचा तर्क आणि प्रश्न या विषयीचे जे प्रश्न उत्तर आहेत त्यांची माहिती अभ्यासूयात। चला सुरुवात करूयात। विधान व तर्क प्रश्न जे आहेत त्यांच्या संदर्भामध्ये म्हणजे 2 अ आणि ब दोन विधानं दिली जातील। त्याच्या संदर्भात पर्यायांमध्ये काही कुठलं विधान सत्य, कुठलं विधान असत्य, दोन्ही असत्य आहेत की एक सत्य एक असत्य, एक सत्य त्याचं स्पष्टीकरण करणारं दुसरं उदाहरण आहे का, असे जे पर्याय आहेत त्यापैकी योग्य पर्याय कोणता या विषयीची माहिती या प्रश्नांमध्ये आपल्याला सांगायची असते। पहिलं विधान दिलेलं आहे पहा या ठिकाणी, अ सूक्ष्म अर्थशास्त्र विभाजन पद्धतीचा उपयोग करते आणि त्यासाठी तर्क विधान दिलेलं आहे। ब विभाजन पद्धत म्हणजे एका घटकाचा अभ्यास नसून संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास आहे। हे दोन्ही विधानं तुम्हाला समजून घ्यायची आणि त्याची उत्तरं सांगायची। आता आपण स्पष्टीकरण करत बसणार नाही, डायरेक्ट उत्तरं पाहूयात आणि नंतर पाहिजे तर आपण त्याचं स्पष्टीकरण करूयात। या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, कारण विधान अ सत्य आहे, पण दुसरं जे विधान दिलेलं आहे ते मात्र चुकीचे, कारण विभाजन पद्धत ही स्थूल अर्थशास्त्रामध्ये विभाजन पद्धत म्हणजे एका घटकाचा अभ्यास नसून संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास म्हटलेला आहे। विभाजन पद्धतीमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास होतो, संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास होणार नाही, कारण हे विभाजन करते। विभाजन केल्यावर संपूर्ण अर्थव्यवस्था राहणार नाही, म्हणून पर्याय अ बरोबर होता। यानंतर दुसरे विधान, स्थूल अर्थशास्त्रात सर्वसाधारण किंमत पातळी निश्चिती व त्यामधील बदल यांचा अभ्यास होतो, पण वस्तूची किंमत निश्चिती व उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचा अभ्यास असतो। या ठिकाणी देखील विधान अ सत्य आहे, पण विधान ब जे आहे ते मात्र असत्य आहे। ओके, स्थूल अर्थशास्त्र वस्तूच्या किंमत निश्चितींचा आणि उत्पादन घटकांचा अभ्यास होत नाही। यानंतर जाऊयात आपण तिसऱ्या प्रश्नाकडे। तिसरं प्रश्नामध्ये विधान दिलेलं होतं पहिलं, उपयोगिता गरजेच्या तीव्रतेवर अवलंबून असते आणि त्याचं ब विधान दिलं होतं तर्कविधान, उपयोगितेच्या संकल्पनेत नैतिक विचार नसतो। या ठिकाणी पर्याय क्रमांक ड बरोबर आहे, दोन्ही विधाने सत्य आहेत आणि ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण करत नाही। गरजेच्या तीव्रतेवर अवलंबून हा वेगळा भाग आहे आणि नैतिक विचार करत नाही हा दुसरा भाग आहे, त्यामुळे ते एकमेकांचं स्पष्टीकरण करत नाही। 4 सीमांत उपयोगितेचे वक्र वर जाणारा असतो। एखाद्या वस्तूचा नागांचा उपभोग जसजसा वाढत जातो तशी त्यापासून मिळणारी सीमांत उपयोगिता घटत जाते। या ठिकाणी पर्याय क्रमांक ब बरोबर आहे, विधान अ असत्य आहे। सीमांत उपयोगितेचा वक्र वर चढत जाणारा नसून तो खाली उतरत जाणारा घटत जाणारा असतो, पण तर्क ब हे विधान मात्र सत्य आहे। एखाद्या वस्तूपासूनच्या नागापासून मिळणारी उपयोगितेचा नेहमी सतत उपभोगाबरोबर वाढत जाते। यानंतर 5वा प्रश्न आहे, सर्व इच्छा म्हणजे मागणी नाही। अर्थशास्त्रीयदृष्ट्या मागणी म्हणजे अशी इच्छा जिला खरेदी शक्तीचे पाठबळ व ते खर्च करण्याची मानसिक तयारी असते। या ठिकाणी विधान क हे बरोबर आहे, कारण दोन्ही विधाने सत्य असून ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे। यानंतर विधान 6, अपवादात्मक परिस्थितीत मागणी वक्र डावीकडून उजवीकडे खालून वर जाणार असतो। अपवादात्मक परिस्थितीत वस्तूची किंमत वाढते तेव्हा उपभोक्ता अधिक वस्तूंची खरेदी करतो आणि किंमत कमी झाल्यावर कमी वस्तूंची खरेदी करतो। या ठिकाणी विधान क हे याचं उत्तर आहे। दोन्ही विधानं सत्य असून ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे। अपवादात्मक परिस्थितीमध्ये किंमत वाढली की उपभोक्ता अधिक वस्तूंची मागणी करतो। ॲक्च्युअली किंमत वाढल्यावर मागणी कमी करायला पाहिजे, पण अपवादात्मक परिस्थितीमध्ये किंमत वाढली की मागणी देखील वाढवतो। यानंतर 7, एकक लवचिक मागणीचा वक्र हा आयताकृती परिवलयाचा असतो आणि तर्कविधान आहे, किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण जास्त असते तेव्हा त्यास एकक लवचिक मागणी असं म्हणतात। ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, कारण विधान अ सत्य आहे, पण तर्कविधान ब जे दिलेलं होतं ते मात्र असत्य आहे की किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणा इतका जेव्हा मागणीतील शेकडा बदलांचे प्रमाण असते तेव्हा त्याला किंमत लवचिकता असं म्हणतात, एकक लवचिकता त्याला म्हणत नाही। यानंतर 8,
एकूण खर्च पद्धतीमध्ये आपण मागणी वक्रावरील एखाद्या बिंदूची लवचिकता मोजू शकतो आणि तर्कविधान आहे एकूण खर्च म्हणजे किंमत व मागणी यांचा गुणाकार। ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक ब बरोबर आहे। विधान असत्य आहे। एकूण खर्च पद्धतीत नाही, भूमिती किंवा बिंदू पद्धतीमध्ये मागणी वक्रावरील बिंदूची लवचिकता मोजता येऊ शकते आणि दुसरं जे विधान आहे ते बरोबर विधान होतं, म्हणून पर्याय क्रमांक ब या ठिकाणी बरोबर। त्यानंतर आहे 9 साठ्याशिवाय पुरवठा असू शकत नाही आणि तर्कविधान आहे साठा पुरवठ्याचा स्रोत आहे। या ठिकाणी पर्याय क्रमांक क बरोबर आहे। दोन्ही विधाने सत्य असून ब हे विधान अचे योग्य स्पष्टीकरण आहे। 10 श्रमाचा पुरवठा वक्र खाली उतरत जाणार असतो। तर्कविधान एका विशिष्ट पातळीनंतर वेतन दर वाढल्यास श्रमाचा पुरवठा कमी होतो। या ठिकाणी देखील विधान ब बरोबर आहे, कारण विधान असत्य आहे पण तर्क विधान ब मात्र सत्य आहे। श्रमाचा पुरवठा हा खाली उतरत जाणारा नसतो, तो मागे वळणारा असतो। त्यानंतर प्रश्न 11 विधान मक्तेदार हा किंमत करता असतो आणि ब विधान आहे मक्तेदार हा स्वतःच्या मालकीची किंमत निश्चित करतो, त्यामुळे त्याचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावरती नियंत्रण असते। ह्या ठिकाणी पर्याय क बरोबर आहे, कारण दोन्ही विधाने सत्य असून ब हे अचे योग्य स्पष्टीकरण आहे। मक्तेदार हा किंमत करता असतो मार्केटमध्ये। 12 विधान वस्तुभेद हे मक्तेदारीयुक्त स्पर्धेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे। तर्क विधान ब आहे मक्तेदारीयुक्त स्पर्धेत वस्तूंना जवळचे पर्याय उपलब्ध नसतात। या ठिकाणी विधान पर्याय क्रमांक बरोबर आहे, कारण विधान सत्य आहे पण तर्क विधान ब मात्र असत्य आहे। यानंतर 13 विधान निर्देशांक हे सांख्यिकीय साधन आहे आणि तर्क विधान ब निर्देशांक हा मूलतः किंमत पातळीतील बदल मोजण्यासाठी विकसित केला होता। या ठिकाणी हे विधान बरोबर आहे, कारण विधान सत्य आहे पण तर्क विधान ब मात्र असत्य आहे। यानंतर 14 निर्देशांकाची रचना करण्यासाठी अंकगणितीय मध्याचा वापर केला जातो। अंकगणितीय मध्याचा वापर करून तुलनात्मकदृष्ट्या गणना करणे सोपे असते। या ठिकाणी पर्याय क्रमांक क बरोबर आहे। दोन्ही विधाने सत्य आहेत। निर्देशांकाची रचना करण्यासाठी अंकगणितीय मध्याचा वापर केला जातो आणि अंकगणितीय मध्याचा वापर करून तुलनात्मक गणना करणे सोपे असते। हे दोन्ही विधानं सत्य आहे आणि ब हे अचं स्पष्टीकरण आहे। 15 विधान राष्ट्रीय उत्पन्नात फक्त अंतिम वस्तू आणि उत्पादित सेवांचे मूल्य विचारात घेतले जाते। तर्कविधान ब राष्ट्रीय उत्पन्न नेहमी पैशात व्यक्त केले जाते। या ठिकाणी पर्याय क्रमांक ड बरोबर आहे। दोन्ही विधाने सत्य असून ब हे विधान अचे योग्य स्पष्टीकरण आहे। 16 हस्तांतरित देण्यांचा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समावेश। तर्कविधान निवृत्ती वेतन, बेकारी भत्ता इत्यादी सारखे हस्तांतरित देणी हा सरकारी खर्चाचा एक भाग आहे। या ठिकाणी पर्याय क्रमांक ब बरोबर आहे। असत्य आहे। हस्तांतरित उत्पन्नाचा राष्ट्रीय उत्पन्नात समावेश केला जात नाही, पण तर्क विधान ब मात्र सत्य आहे। यानंतर 17 सरकारने केलेला खर्च म्हणजे सार्वजनिक खर्च होय। तर्कविधान दिलेलं आहे त्याच्या संदर्भात सार्वजनिक खर्चामध्ये नागरिकांचे संरक्षण, त्यांच्या सामायिक गरजांची पूर्ती, सामाजिक कल्याणासाठी केलेला खर्च इत्यादींचा समावेश होतो आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक क, कारण दोन्ही विधाने सत्य असून ब हे विधान अचे योग्य स्पष्टीकरण आहे। यानंतर 18 कर्ज उभारणे ही सरकारची सर्वसाधारण कृती आहे। सरकारी खर्च सर्वसाधारणपणे सरकारी महसुलापेक्षा जास्त असतो। या ठिकाणी पर्याय क्रमांक क बरोबर आहे। दोन्ही विधान सत्य असून विधान ब हे अचे योग्य स्पष्टीकरण आहे, त्यामुळेच कर्ज उभारावं लागतं। यानंतर 19 नियंत्रण करणे हे व्यापारी बँकेचे महत्त्वपूर्ण कार्य आहे। तर्कविधान ब व्यापारी बँका ठेवी निर्माण करतात, ठेवीतून कर्ज देतात, कर्जातून ठेव निर्माण करतात आणि निर्माण झालेल्या ठेवीतून पतपैशाची निर्मिती होते। या ठिकाणी विधान ब पर्याय क्रमांक बरोबर आहे, कारण विधान असत्य आहे।
पत नियंत्रण नाही, पत निर्मिती हे व्यापारी बँकेचं महत्त्वाचं कार्य आहे, म्हणून पहिले विधान चुकीचं आहे, पण तर्क ब हे मात्र बरोबर विधान आहे. यानंतर 20 विधान दिलेलं आहे. वायदे बाजार हा नाणे बाजाराचा महत्त्वाचा घटक आहे आणि तर्कविधान आहे ब वायदे बाजार ही एक अशी व्यवस्था आहे ज्यामध्ये समभाग, रोखे इत्यादींचा व्यापार होतो. या ठिकाणी विधान पर्याय ब बरोबर आहे, कारण विधान अ असत्य आहे, पण तर्क विधान ब मात्र सत्य आहे. 21 विधान अ व्यापार हा आर्थिक वृद्धीची गुरुकिल्ली आहे. तर्क विधान दिले त्याच्या संदर्भामध्ये देशाच्या आर्थिक विकासात व्यापार महत्त्वाची भूमिका बजावतो. या ठिकाणी पर्याय क्रमांक क बरोबर आहे. दोन्ही विधाने सत्य असून ब हे अचे योग्य स्पष्टीकरण आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे विधान अ व्यापार तोलाला व्यवहार तोल असेही म्हणतात. तर्क विधान ब व्यापार तोलाचा संबंध दृश्य व अदृश्य वस्तूंच्या आयात निर्यात मूल्यांशी येतो. या ठिकाणी पर्याय क्रमांक ब बरोबर आहे, कारण विधान अ असत्य आहे. व्यापार तोलाला व्यवहार तोल असं म्हणलं जात नाही. व्यापार तोलाला आंतरराष्ट्रीय व्यापार तोल म्हणतात. आणि तर्क ब जो होता तो मात्र सत्य होता. अशा पद्धतीने मित्रांनो ही होती तर्क आणि त्या संदर्भातील प्रश्न यांच्या संदर्भातल्या प्रश्नांची माहिती. अशा पद्धतीने हे प्रश्न ह्या ठिकाणी आपण विचारात घ्यायचे आहेत. प्रत्येक प्रकरणावरती 2 प्रश्न अशा पद्धतीने 22 प्रश्न आपल्या एकूण प्रकरणांवरती येत आहेत. कारण 3अ 3ब अशी 2 प्रकरणं एकत्रच तिसऱ्या प्रकरणात घेतल्यामुळे 2-2 प्रश्न एक्स्ट्रा वाढलेले आहेत. पण प्रत्येक प्रकरणावरती आपल्याला 2-2 क्वेश्चन देण्यात आलेले होते. या सगळ्या प्रश्नांची माहिती आपण अभ्यासलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. अर्थशास्त्राच्या संदर्भातील महत्त्वाचे कोणते प्रश्न, कुठल्या घटकांवरती लक्ष केंद्रित करायचं याविषयीची माहिती घेऊन तोपर्यंत नमस्कार.